Hi friends, welcome to Bright Future Hub channel. We appreciate your support and look forward to bringing you more amazing videos in the future. The next command is data type बघितला आपण select distinct. Select चा यूज काय? What is use of select command? रेकॉर्ड सिलेक्ट करतो आपण. रेकॉर्ड सिलेक्ट करतो की डिस्प्ले करतो? डिस्प्ले. तर डिस्प्ले करतो. ओके. तर सिलेक्ट डिस्टिंक्टचा पण यूज तोच आहे डिस्प्ले करण्यासाठी. बट डिस्टिंक्टचा यूज काय? डिस्टिंक्ट स्टेटमेंट इज यूज टू रिटर्न ओनली डिस्टिंक्ट व्हॅल्यू और डिफरंट व्हॅल्यू. फॉर एक्झाम्पल तर सिलेक्ट डिस्टिंक्ट स्टेटमेंटचा यूज काय? डिस्टिंक्ट व्हॅल्यू शो करायचे असतील, डिफरंट व्हॅल्यू शो करायचे असतील तर आपण डिस्टिंक्टचा यूज करतो. डिस्टिंक्ट कमांड यूज करतो. एक्झाम्पल मी सांगतोय, एम्प्लॉई नावाचं टेबल आहे, एम्प्लॉई नेम आहे. एम्प्लॉई नेम कॉलम मध्ये सचिन असा मी रेकॉर्ड इन्सर्ट केला. ठीक आहे. हे यामध्ये सांगा युनिक रेकॉर्ड कोणते? युनिक की म्हणत नाही मी, युनिक रेकॉर्ड. युनिक रेकॉर्ड दीपक अँड शीतल. ओके. सचिन रिपिटेटिव्ह आहे. ओके. तर ज्यावेळी मी डिस्टिंक्ट यूज करेल ना, रिपिटेटिव्ह आहे ना तो एकदाच घेईल. ओके. म्हणजे मर्ज होणार का? सॉरी, मर्ज होणार का ते? मर्ज नाही, मला डिस्प्ले काय करायचं आहे, ज्याचे एम्प्लॉई नेम कॉलम वरती डिस्टिंक्ट कमांड यूज करायचे. पण डिस्प्ले काय करायचे? डिस्टिंक्ट रेकॉर्ड, जे रेकॉर्ड डुप्लिकेट नाही आहेत, डिफरंट रेकॉर्ड आहेत तेवढे डिस्प्ले करायचे. यामध्ये डिफरंट रेकॉर्ड किती प्रकारचे? टोटल सचिन, दीपक, सचिन, शीतल आहे. टोटल 4 रेकॉर्ड आहेत. मग रिपिटेटिव्ह किती आहेत त्यामधले? 2. पण त्या 2 मधला एकदाच डिस्प्ले करेल. 2 मधला एकदाच, म्हणजे सचिन एकदा डिस्प्ले होईल, देन दीपक, देन शीतल. डिस्टिंक्ट. सो डिस्टिंक्ट यूज काय? डिस्टिंक्ट स्टेटमेंट इज यूज टू रिटर्न ओनली डिस्टिंक्ट व्हॅल्यू और डिफरंट व्हॅल्यू, युनिक व्हॅल्यू. तर तुम्हाला इंटरव्ह्यूला विचारतात की फॉर एक्झाम्पल कन्सिडर एम्प्लॉय टेबल and you can consider the column name employee name and I want to display only unique records. I want to display only unique records from employee table. तर तुम्हाला यामध्ये इनपुट्स काय दिलेत मी? टेबल नेम काय दिलाय? व्हॉट इज माय टेबल? एम्प्लॉई नेम. कॉलम नेम काय दिलं? कॉलम नेम ई नेम, एम्प्लॉई नेम. टेबल नेम इज एम्प्लॉई अँड कॉलम नेम इज एम्प्लॉई नेम. डिस्टिंक्ट फाइंड करायचं. ओके. त्यामधले डिस्टिंक्ट फाइंड. तर सिंटॅक्स लिहून घ्या. फर्स्ट राईट डाऊन द सिंटॅक्स. डिस्टिंक्ट कमांड काय शो करतात? युनिक रेकॉर्ड और डिफरंट रेकॉर्ड. युनिक की वेगळी आणि युनिक रेकॉर्ड वेगळं. डिफरन्स समजतोय सगळ्यांना? येस. जर इंटरव्ह्यू तुम्हाला विचारलं आय वॉन्ट टू डिस्प्ले युनिक रेकॉर्ड्स, तुम्ही युनिक कीचं डिस्क्रिप्शन सांगाल का तिथे? मला डिस्टिंक्ट सांगायचं ते, ओनली डिस्टिंक्ट रेकॉर्ड शो करायचं. ओके. सिंटॅक्स इज सिलेक्ट डिस्टिंक्ट कॉलम 1, कॉलम 2 n number of columns from table name. Write down this syntax. Distinct command basically used to display distinct record or different records. तर फक्त कॉलम, स्पेसिफिक कॉलम. ओके. माझा क्वेश्चन परत ऐका. मी ज्यावेळी मी तुम्हाला क्वेरी सांगेल ना त्यावेळी यूज करा. स्टार यूज करणार की स्पेसिफिक कॉलम यूज करणार? व्हॉट इज यूज ऑफ डिस्टिंक्ट? डिस्टिंक्ट काय शो करतं? ओनली युनिक रेकॉर्ड्स. different record value show or value. Display different record or different value. Different record or different value display. Okay. Then I want to create one table. Okay. Consider table name. Use PhonePe. Okay. Consider table customer. Okay. Create customer table. So in customer table columns are customer ID, cust ID म्हणजेच customer ID, name, city. Okay. Consider employee. Customer ID, name, city and salary. Okay. Customer ID, name, city, salary. And मला primary key define करायचं आहे. I want to define primary key to customer ID column. Okay. Customer ID column.
येस, कोण गाईड करेल मला क्वेरी द्यायला? जस्ट रेज युअर हँड. Select distinct column 1 and 2. टेबल क्रिएट करायचं आहे मला. फर्स्ट आय वॉन्ट टू क्रिएट टेबल एम्प्लॉई. सो बाय युझिंग क्रिएट कमांड. Create table येस, क्रिएट टेबल employee कॉलम्स, column customer ID. कस्टमर आय डी. नाही व्हॅल्यूज टाकायचे ना. माझा क्वेश्चन काय होता? टेबल क्रिएट करायचं मला. टेबल मी क्रिएट केलंय का ऑलरेडी? नाही. मला फर्स्ट टेबल विदाउट टेबल क्रिएट करता व्हॅल्यू इन्सर्ट करू शकते का तू? नाही. फर्स्ट टेबल डिफाईन करायचं आपल्याला. फर्स्ट हा. टेबल स्ट्रक्चर डिफाईन. स्ट्रक्चर कसं डिफाईन करणार? बाय युझिंग क्रिएट कमांड. ओके, क्रिएट हा. टेबल एम्प्लॉई, देन कस्टमर आय डी, देन काय यूज करणार? PK ओके, पीके. मध्ये ना सर. येस, तू सांग. PK. पीके म्हणजे प्रायमरी की. ओके, पीके म्हणजे प्रायमरी की. डिफाईन कसं करणार मी? प्रायमरी की, डेटा टाईप. क्रिएट टेबलचं सिंटॅक्स माहिती आहे तुला? आर यू अवेअर अबाउट क्रिएट टेबल सिंटॅक्स? येस और नो? क्रिएट टेबल. येस, क्रिएट टेबलचं सिंटॅक्स आपण यूज करतो ना एम्प्लॉई टेबल क्रिएट करायला. सिंटॅक्स काय त्याचा? Yes, sir. Customer ID integer int primary key गुड. comma प्रायमरी की कॉमा comma name नेम character char 20 comma city varchar 20 comma salary money डेटा टाईप मनी. bracket complete. Yes, sir. ब्रॅकेट कम्प्लीट. हा, हो, sir. okay. सर मला ऍक्च्युली हे येत होतं पण ते लक्षातच नाही आलं इंटिजर. ओके, नो प्रॅक्टिस. ओके, टेबल Yes. टेबल क्रिएट करायचं. टेबल क्रिएट करताना आपल्याला कॉलम नेम माहिती पाहिजे. देन कॉलमला त्या कॉलम नेमला डेटा टाईप काय डिफाईन करायचं तो माहिती पाहिजे. जर की सांगितली असेल तर की यूज करेल, ऑर एल्स हा पार्ट स्किप होईल. सेम दुसऱ्या कॉलमला पण डेटा टाईप डिफाईन. ओके, ओके. क्रिएट टेबल झाला. देन श्रद्धा, मला यामध्ये व्हॅल्यूज इन्सर्ट करायचं. आय वॉन्ट टू इन्सर्ट सम रेकॉर्ड्स इन दॅट टेबल. सो कसं इन्सर्ट करणार मी रेकॉर्ड्स? इन्सर्ट कमांड यूज करणार. ओके, हा. सिंटॅक्स काय असेल? इन्सर्ट एम्प्लॉई व्हॅल्यूज. इन्सर्ट इनटू एम्प्लॉई एम्प्लॉई टेबल नेम व्हॅल्यूज. व्हॅल्यू. नेम सचिन. सेकंड वन सिटी सिटी पुणे. पुणे. Administrative. देन सॅलरी फॉर एक्झाम्पल 25. ओके, वन रेकॉर्ड इन्सर्ट केलाय. वन रेकॉर्ड सक्सेसफुली टाईप केलाय. देन सेकंड रेकॉर्ड मला इन्सर्ट करायचं असेल तर सेम टेबल मध्ये मी अजून रेकॉर्ड इन्सर्ट केलेले नाही. मला मल्टिपल रेकॉर्ड्स इन्सर्ट करायचे ऍट अ टाइम. 4 रेकॉर्ड्स इन्सर्ट करायचे आहेत मला. ओके, सध्या मी फक्त एकच रेकॉर्ड टाईप केला. सेकंड कसं टाईप करणार? सेपरेटेड बाय कॉमा. येस, Yes. सेकंड रेकॉर्ड इन्सर्ट करतो मी, रेकॉर्ड नंबर 2. ओके, देन थर्ड रेकॉर्ड कॉमा, फोर्थ रेकॉर्ड. टोटल किती रेकॉर्ड इन्सर्ट करतोय मी? 4 रेकॉर्ड इन्सर्ट. येस, 4 rows affected in employee table. देन श्रद्धा मी कसं चेक करणार की 4 रेकॉर्ड इन्सर्ट झालेत की नाही? बाय युझिंग फर्स्ट टेबल डिफाईन केला, देन रेकॉर्ड इन्सर्ट केले. थर्ड स्टेप इज मला चेक करायचं आहे ते रेकॉर्ड इन्सर्ट झालेत की नाही. Select star from all. Select star from table name. Okay, table name employee. So check how many records in that table now. Total 4 records. Total किती record आहे? 4 records. Then मी 5th number record insert करते. Okay, 5th record insert करते. Insert into employee values. 5th Sachin. Okay. Yes. Successfully inserted. So how many records now? Total 5 records. Again मी इथे जर सेकंड मध्ये सेकंड इथे नंबर देतोय
इन्सर्ट करतोय. इन्सर्ट होईल का? नाही. वाय? आपण त्याला प्रायमरी की म्हणून ठेवूया. Yes. We already defined primary key. And primary key म्हणजे काय? It is the combination of unique and not null. Duplication not allowed. Already second numberचा जो रेकॉर्ड आहे already exists. Okay. So total how many records in that table? Total 5 records. Okay. Then मला काय चेक करायचंय? I want to display unique records. Okay. And consider the column name. Okay. For example, तुम्हाला इंटरव्ह्यूला कसं विचारतील? Consider the table name employee. So there are 4 columns: customer ID, customer name, city, and salary. Okay. I want to display name. Okay. I want to display unique name. I want to display unique name, or I want to fetch unique name from employee table. तर या माझ्या क्वेश्चन मध्ये तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी आयडेंटिफाय होतात? फर्स्ट कोणता? कॉलम घ्यायचा आयडेंटिफाय होतं. टेबल नेम सांगितलं मी तुम्हाला? यस? नाही सांगितलं टेबल नेम? टेबल नेम सांगितला की नाही सांगितलं? यस, टेबल नेम सांगितलं मी. एम्प्लॉई. कन्सिडर टेबल नेम इज एम्प्लॉई. सो देर आर 4 columns: customer ID, name, city, salary. And I want to display, or I want to fetch unique record from employee table. Consider the column name is name. Okay. कॉलमचं नाव काय? नेम आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला काय आयडेंटिफाय झालं? कॉलमचं नाव काय? नेम. डिस्टिंक्टचा यूज काय? युनिक रेकॉर्ड डिस्प्ले करण्यासाठी. ओके. युनिक. टेबल कोणता आहे? एम्प्लॉई टेबल. ओके. आणि कॉलम कोणता सांगितलाय मी? Okay. Name. So in that table, total how many records? Total 5 records. Okay. But या 5 records मध्ये फक्त मला नेम कॉलमला डिस्टिंक्ट यूज करायचंय आणि त्यामध्ये फक्त डिस्टिंक्ट रेकॉर्ड शो करायचं. तर या टेबल मध्ये डुप्लिकेट रेकॉर्ड म्हणजे रिपिटेटिव्ह डेटा कोणता आहे? सचिन. येस, सचिन. चेक करा. दीपक, कृष्णा, निलेश, सचिन आला रेकॉर्ड. टोटल 4 रेकॉर्ड डिस्प्ले झाले. व्हॉट इज यूज ऑफ डिस्टिंक्ट? इट शो ओनली युनिक रेकॉर्ड्स ऑर डिफरंट रेकॉर्ड्स फ्रॉम टेबल. युनिक किंवा डिफरंट रेकॉर्ड असतील टेबलमध्ये ते शो करतो. फॉर एक्झाम्पल, सेम एक्झाम्पल कन्सिडर करा. सिलेक्ट स्टार फ्रॉम टेबल नेम. ओके. तर मला काय करायचंय? जे एम्प्लॉई आहेत ते कोणत्या सिटीमधून आले? ओके. सिटी किती आहे टोटल? इथे टोटल सिटी 5 आहे. बट मला युनिक रेकॉर्ड डिस्प्ले करायचं सिटीमध्ये. तर या क्वेरीमध्ये चेंज काय होईल? फक्त नेमच्या जागी सिटी. नेमच्या ठिकाणी सिटी आहे ना. सिलेक्ट डिस्टिंक्ट नाही सिटी फ्रॉम. ओके. एम्प्लॉई. युनिक रेकॉर्ड डिस्प्ले करायचं. इंटरव्ह्यूला 100% क्वेश्चन विचारतात. आय वॉन्ट टू डिस्प्ले युनिक रेकॉर्ड फ्रॉम एम्प्लॉई टेबल. कन्सिडर द कॉलम नेम, एम्प्लॉई नेम और नेम. तर तुम्हाला कॉलम नेम पण सांगतात आणि टेबल पण सांगतात. बट कोणत्या कॉलमला अप्लाय करायचं हे तुम्हाला आयडेंटिफाय करायचं. बट हे कशातून तुम्ही आयडेंटिफाय करा? तर क्वेश्चन मधूनच. इनपुट्स कशामध्ये दिलेले? क्वेश्चन मध्ये. बट तुम्हाला डिस्प्ले काय करायचं ते सांगितलेलं आहे. बट तुम्हाला क्वेरी थ्रू लिहायचं. ओके. त्यासाठी काय यूज करावं लागेल? लगेच तुमच्या लक्षात आलं पाहिजे. डिस्टिंक्ट यूज करावं लागेल. ओनली सिलेक्ट चालेल का? सिलेक्ट काय होतं? ऑल रेकॉर्ड ऑल रेकॉर्ड ऑफ पर्टिक्युलर कॉलम बघू शकतो. बरोबर. सगळे रेकॉर्ड आपण बघू शकतो. बट इन केस ऑफ डिस्टिंक्ट स्पेसिफिक जे डिफरंट आहे ते आपण चेक करू शकतो. ओके. हा यूज आहे डिस्टिंक्टचा. सर ते सिलेक्ट डिस्टिंक्ट मध्ये कॉलम नेम आपण एकदा यूज केले सिटी. ते 2 कॉलम यूज केले तर ट्राय कर. ओके. हा जो आपण कॉलम नेम घेतलाय हा माझ्या मनाला वाटतं म्हणून घेतलाय का? नाही. हॅलो. येस. आताच्या एक्झाम्पल मध्ये कसं नेम मध्ये पण आपण ते हे केलं आणि तसं सिटीला पण केलं. तसं सिंटॅक्स कसं आहे आपला? सिंटॅक्स कॉलम 1 कॉलम 2. बट हे कसं डिफाईन होईल? रिक्वायरमेंट वरती. बरोबर. क्लिअर देता येतो. बट हे ट्राय करून बघा तुम्ही. सर ओके. हॅलो.
Yes. सर हे जे सिलेक्ट स्टार फॉर्म एम्प्लॉय आपण केलेले आहे ना, सिलेक्ट स्टार फॉर्म एम्प्लॉय कॉमा इकडे आता नवीन एक टेबल आहे ना दुसरा एक कस्टमर इन्फॉर्मेशन. जर तसं जर केलं ना तर हे आपले जे इन्सर्ट केलेले रेकॉर्ड आहेत याच्यात एम्प्लॉय मध्ये तर ते मल्टिपल होत जातात म्हणजे रिपिटेटिव्ह आणि एक रेकॉर्ड असं समोर येतो. नाही, काय करायचं म्हणलं स्टेप सांग मला. मी सांगतो सर, एम्प्लॉय जे आहे ना सिलेक्ट स्टार फॉर्म एम्प्लॉय कॉमा कॉमा तिथं स्पेस करून कस्टमर इन्फॉर्मेशन. ओके, असा हा एक्झिक्यूट करून हा ते कंबाईन होतं ना. सिलेक्टचं काय डिस्प्ले करणं, पण आपल्याला स्पेसिफिक पाहिजे तर स्पेसिफिक टेबल्सच देणार आपण. इथे फक्त काय तर कॉलमचे नाव येतात, बरोबर. येस सर, पण नाही कॉलमचे नाही सर, डेटा पण येतो सगळा खाली आणि तो डेटा आहे ना रिपीट होतो सगळा. हा, बट हा आपण यूज करेल का जे आपल्याला आउटपुट स्पेसिफिक पाहिजे असेल रिक्वायरमेंट नुसार, असे यूज करेल का आपण कॉम्बिनेशन. नाही कॉम्बिनेशन तर नाही यूज करत सर आपण. ते येतं एक प्रोबॅबिलिटी टाईप असं एक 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 येते, कारण एसक्यूएल सर्व्हरला माहितीये का तुम्हाला जे पाहिजे तिथे सिंटॅक्स थ्रू आपण यूज करतो, बट एसक्यूएल सर्व्हर काय करतो ते रेकॉर्ड डिस्प्ले करायचं काम करतो. ठीक आहे, फॉर एक्झाम्पल एखाद्या वेअर क्लॉजला फिल्टर आहे, स्पेसिफिक रेकॉर्ड पाहिजे, तुम्ही ट्रू टाकला तर एसक्यूएल सर्व्हर काय करतो, तो सिंटॅक्स करेक्ट आहे, क्वेरी करेक्ट आहे, तो रेकॉर्ड फक्त डिस्प्ले करायचा. सेम या केसमध्ये पण तसंच. ओके, पण अशा क्वेरी जनरली ऑर्गनायझेशन मध्ये यूज नाही करतात. डिस्टिंगचा यूज करून बघा मल्टिपल कॉलमसाठी. ओके, स्टार येईल का इथे सिंटॅक्स मध्ये स्टार आहे का. नो नाही. स्टार म्हणजे काय, चेक करा जसे रिक्वायरमेंट असेल त्याप्रमाणे.